हाय फ्रेंड्स, हांव कोण कळ्ळें? हांव तुमगेल ब्रह्मल गांठीची मोगा पूजा. हे कसन व्हिडिओ म्हणलें तसत वे. हांव आजी तुमकां आमगेल ब्रह्मल गांठी सिरियल कशी काढता ती म्हण एक शूट करचे आमी स्पॉट दाखयता. आमी केन्नाय खंय येवन काडचे म्हणून. ही कोण कळ्ळें? ही मिगेल मोगा अम्मा, रियल अम्मा नाही. तुमगेल पद्मीन माई. ते आमगेले बिहाइंड द सीन्स दाखयतो आज. कसं करको गोत काय ना, जस्ट हाय म्हण तितलेच. अयो नमस्कार मोगा वीक्षकांक. हे कोण कळ्ळें? आमगेले डी, मिगेल मोगा डी. कसन गो? पळय हाय म्हण. हाय, कसन जातस? हे बिहाइंड द सीन्स. बिहाइंड द सीन असं म्हणून सांगला. हांव सलवार घालत तशिला हांव कोण म्हणून कळत वय तांकां. कन्नडात काडी कळता. हांव रम्या. हे कोण बतस की तुमका विग घालना तिला गेलो? अभी, हँडसम अभी. शीला म्हणच्या रेडी जातस. शीला ताई सुकतस. हाय. हाय वीक्षा फ्रेंड्स. कोण म्हणून कळतो ना ती म्हणणं वय टॉपन ना तिला. हांव जया. आता मी शूट कशी करची म्हणून फुल दाखयना ती, ज्याला थोडे एक झलक दाखयता. तुम कशी काढची म्हणून दाखयता ती. हाय पूजा. हाय डी. हे कसं गो केन्ना केस सुटतली. आज केस पण घेऊन या. सोडते केस. तुला लंबू खेळता नाही रे. ओय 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 गेज्जी घाललेल्याच तुम्ही. Oh no! असं आमगेल जातो असता. टेक अवे. एकल्यान गेजी घालणे होचे, एकल्यान सर घालणे होचे, काढचे मागीर. होय गो प्रभा, फुडली पट्टी अस पण तुवें ते सान काळ नेकलेस घालले. म्हाका कमेंट आयला तुगेल दुवेन हे घरे पण घालना वही, त्याची मिस्टेक. पुराणी तशी लेखचे. हे नाही, हे डुप्लिकेट. हांव गेज्जे कान्नाचे पुरा कांडो नाहीये. आणि कसं सांगता गो रचना? जल नो पुरा. हो, रचना कोण म्हण तुम्ही आलोचन करतो सवय. आता आमगेल पुरा पर्सन बिहाइंड द लेन्स कोण म्हणारी रचना. हाय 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 वीक्षा फ्रेंड्स. हीचे आमगेल पुरा शूट करचे मोबाईलान. तू इतलं चंद करून एडिटिंग करचे पुरा घालचे रचना. घे गो पूजा. मी गेला म्हाका गिफ्ट दिले बाय. थँक्स रेडी. म्हाका टेस्ट कोतना नव्हे नाही जाल्यार हांव हाडटा आशिल्ली. आज कितलो जल रेडी कसं नाही. त्या पुरं तू कसं नाही कमी गेला रे तुगे विंगड मारता. असो ते असो. ना तुगेला हांव गिफ्ट दिवचे. मागेला घेऊ का तुला कितलो जल म्हणून सांग जेतून. हॉर्डीक दलकूल पळोव या पुरं तुगेले घेता. आमगेला तर प्रति सीनामध्ये एक ब्रेक घेतात आम्ही. ते ब्रेकात आम्ही कसं करतो तसं पुरा आपला करताच होती. यो कोण म्हणाला चन करतस बा. हाय हाय सांग रे. अंग्यो आमगे डील पुतो. चिल्लीस नाव कसं ना? नाव सांग यो. हाय म्हण. हाय आई आमची शपई. व्हेरी गुड. मी गेला अंदा लागली चिप्स मग. गलांना लागली चिप्स. होय गो, तुम्ही बिक्कणचे घेऊन गाडी म्हणून खेळलेलं ना वेगळे नाही. बिक्कण खेळ गो हा, आता जीवा काय? काय कर. बिग कांड रचना. खाऊचे बंद करा आणि शूटिंग करा. काय असते डी? विग कधी राखतास वय विगा खातीर लागता सावा. हिगेल जेव गो सीन चिकेरा बर. Oh no!
आठ चिके डोळे उद्दा बस किती चिमटी काढ आता बॉम्ब आला तर. चिमटी काढ Oh no! बेटी माय सांग डोळ्या उदका सीन म्हण ग्लिसरीन बाटली हाडी म्हण लास्ट टाइम डोळ्या उदके सीन डी पण राखून सुकून गेल की म्हणून कसं जातस मेकअप होतं सुद्धा आडायताना यो जलवा रेडी वा वचा रेडी सॉरी गेला भीती पुरा झालं आम्हाला घरा होता जायचं कसं झालं पूजा कसं नाही हमन कसं नाही म्हणलं थोडं कसं उद्या कसं झालं गो काय ना कसं नाही जाय नाही मला वेळ जाता आठ दोन घरा वाचता नका हा ड्रॉप करते नका होता कॉल करतो जायचं ओके बाय एक बिल्डिंग ये विंगरी बिविंग आटोर काही वस्तू आहे साडू राव्या Oh no! आता सीन वापस काढते जाता ऑर्डर काढ्या The next day. खाऊन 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 धाल्ल्या पळ्या आणि हा बिनी कोण गल्लय जाल्यार काय ना अशी जातली कसं नाही कन्नड गाम दिलं कोणी ಅಯ್ಯೋ ಅಪರೂಪ ಯೋಚನೆ ಬೈಲೆ ಸಮ ಪೊಳವೆ ಅವನು ಕನ್ನಡ ಗನ್ಲಿದಲ್ಲಿ Oh no! Purgo, puro, कसा म्हणू देवा येण्याची बैसायची ये या कसं म्हण पूजा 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 म्हणते आमगेल वीक्षकांतू मस्त जन रेग्युलर कमेंट केलतले तशी आम्ही तशीची आमगेल एपिसोड भायर आई पुढे रक्ता आसताची कित्ते बानिके कमेंट येणी कमेंट घालून आमकां प्रोत्साह केलेले पुरा जनके धन्यवाद ब्रह्मल गांठी सिरियल कडेचे फायनल एपिसोड येवचेच ताजे फुडें आमगेल वीक्षकान तांगेल अभिप्राय व्हिडिओ काडून आमकां पेटयल्यारी आमी ते अपलोड करतात आमगेले मेल ID हांगा स्क्रीनारी तुमकां दिसता